नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा याकर वंदना मोबाईल शॉप या मधून बोलत आहे। तर आज आपण एका नवीन मोबाईलची ओळख करून घेणार आहोत आणि तो आहे ओप्पोचा A16। OPPO A16 तर याच्यामध्ये बघूया आपण काय काय आहे। तो हे अडॅप्टर आहे 10 वॅटचं, त्यासोबत एक डाटा केबल दिलेली आहे टाइप सी ची, फास्ट चार्जर आहे आणि हा एक केस। तर मग आता याचा सेटअप करूयात। तर आपण याच्यामध्ये फीचर्स पाहणार आहोत। तर फीचर्स मध्ये 6.52 इंचचा आयकेअर डिस्प्ले आहे, जो की तुम्हाला डोळ्यांना वगैरे त्रास होणार नाही असा डिस्प्ले दिलेला आहे। खूप चांगला डिस्प्ले दिलेला आहे। तसं बघितलं गेलं तर 4GB रॅम आहे, 64GB मेमरी आहे, जी की पुरेशी आहे। आणि त्याच्यामध्ये 2 कलरमध्ये अवेलेबल आहे, पर्ल ब्ल्यू आणि क्रिस्टल ब्लॅक। क्रिस्टल ब्लॅक आहे। त्याचा कॅमेरा बघाल तर कॅमेरा हा फ्रंटचा 8 मेगापिक्सेलचा कॅमेरा येतो आणि बॅक पाठीमागचा बघितला तर 13 मेगापिक्सेल प्लस 2 मेगापिक्सेल आणि 2 मेगापिक्सेल, जो की 2 मेगापिक्सेल मायक्रो लेन्ससाठी आहे आणि 2 मेगापिक्सेल पोर्ट्रेटसाठी आहे। तर प्रोसेसर याचं बघितलं जाईल तर प्रोसेसर जे आहे ते G35चं प्रोसेसर आहे आणि 12 नॅनोमीटरचं प्रोसेसर आहे, जे की G35 म्हणजे मीडियाटेक हेलिओचं प्रोसेसर पण खूप चांगला आहे। आणि 5000 mAh ची बिग बॅटरी, जी की पुरेशी आहे। लिथियम पॉलिमरची बॅटरी आहे, त्याच्यामुळे बॅटरी बॅकअप खूप चांगल्या क्वालिटीचा भेटतो। तसं अमेझिंग फोन आहे या रेंजमध्ये आणि लाईट वेट आहे। 5000 mAh ची बॅटरी देऊन सुद्धा लाईट वेट आहे मोबाईल, तुम्ही पाहू शकता।